नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. मराठी ज्योतिष कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत वृश्चिक राशीचं सन 2021 करताचं संपूर्ण राशीफळ. कसे असेल ग्रहयोग, कसे असेल ग्रहांचे राशांतर आणि ती तुमच्या राशीवरती कशा प्रकारे परिणाम करणार आहेत, कोणते निर्णय तुम्हाला घ्यायचे आहेत, कोणते निर्णय तुम्हाला टाळायचे आहेत, त्याचप्रमाणे तुमचं आरोग्य कशा प्रकारचं असेल, पैशाच्या संदर्भातले व्यवहार कशा प्रकारचे असतील आणि काय गोष्टी आहेत ते लक्षात ठेवण्यासारखे आहेत. जर तुम्ही कोणाच्या प्रेमामध्ये असाल तर तुमचं लव लाईफ कशा प्रकारचं असेल, जर तुमचा विवाह झालेला असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर तुमचे नातेसंबंध कशा प्रकारचे असतील, त्याचप्रमाणे करिअरच्या संदर्भात गोष्टी कशा प्रकारच्या घडून येतील, या सर्व संदर्भातले खुलासेवर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपलं जे चॅनल आहे मराठी ज्योतिष कट्टा, या चॅनलद्वारे मेष राशीपासून ते मीन राशीपर्यंत सर्व ज्या 12 राशी आहेत त्या सर्व 12 राशींचं सन 2021 करताचं राशीफळ का असेल या संदर्भातले व्हिडिओ अपलोड होत आहेत, आपण त्याचा आनंद जरूर घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत वृश्चिक राशीचं सन 2021 करताचं संपूर्ण राशीफळ. सर्वात पहिल्यांदा आपण बाकीचे जे ग्रह आहेत, म्हणजे जे मोठे ग्रह आहेत, जसं की शनी आहे, गुरु आहे, राहू, केतू आणि मंगळ यांचं जे भ्रमण आहे किंवा याचे जे परिणाम आहेत ते कशा प्रकारचे मिळू शकतील या संदर्भातली चर्चा करू. तर सर्वात पहिल्यांदा आपण शनीबद्दल बोलू तर तुमच्या राशीच्या तृतीय स्थानामध्ये शनीचं भ्रमण आहे आणि तो स्वतःच्या राशीमध्ये भ्रमण करतो आहे, जी की फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि शुभफलदायीसुद्धा गोष्ट आहे. तसं पाहिलं तर शनी हा ग्रह तुमच्या राशीचा मित्रग्रह नाही, शत्रुग्रह आहे, तरीसुद्धा तो तृतीय स्थान स्वतःच्या राशीमध्ये भ्रमण करतो आहे, त्यामुळे त्याचे परिणाम तुम्हाला चांगलेच मिळतील. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी तुमची कामं वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत की पूर्ण होत नाही, त्यामध्ये काही प्रॉब्लेम कॉम्प्लिकेशन येत आहेत आणि ती पूर्ण व्हावी त्यासारख्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, तर हा जो कालावधी आहे 2021 हा तुमच्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे. तुमची बरीचशी जी कामं आहेत ती मार्गी लागू शकतील, जे की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो शनिग्रह आहे, शनिग्रह तृतीय दृष्टीने तुमच्या पंचम स्थानाला पाहतो आहे. हे तुमचं पंचम स्थान आहे, त्या तृतीय दृष्टीने तो तुमच्या पंचम स्थानाला पाहत आहे. इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही शेअर मार्केटशी डील करत असाल किंवा अशा कोणत्या संस्थेशी की जिचे झटपट फायदे किंवा लक जास्त महत्त्वाचं आहे, तर शनी जो ग्रह आहे तर तुम्ही अशा जे शेअर मार्केटमध्ये जे स्टॉक्स आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता की जे स्टॉक्स तुम्हाला लॉंग रन इन्व्हेस्टमेंट म्हणजे 6 महिने असेल, 3 महिने असेल किंवा वर्षभराचे जे स्टॉक्स असतील किंवा अशा प्रकारे जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर त्याकरता हा जो हे जे शनीचं भ्रमण आहे, शनीचं भ्रमण तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आणि शुभफलदायी असं असणार आहे. त्याचप्रमाणे हा जो शनी आहे, शनी सप्तम दृष्टीने तुमच्या भाग्यसणाला सुद्धा पाहतो आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अशी काही गोष्टी की ज्या तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात करण्याच्या योजनेमध्ये आहात किंवा विचारांमध्ये आहात, तर शनी हा तुम्हाला नक्कीच या संदर्भामध्ये उपयोगी किंवा उपयुक्त होऊ शकेल. याचप्रमाणे हा जो शनी आहे, शनी 10व्या दृष्टीने तुमच्या व्ययस्थानाला सुद्धा पाहतो आहे. तर इथे थोडीशी लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, जर तुम्ही कर्ज वगैरे घेतलं असेल, ऋण घेतलं असेल आणि ते फेडू शकत नसाल किंवा त्याच्यामध्ये डिफॉल्ट झालेले असतील, तर इथे थोडंसं लक्षात घेण्यासारखं आहे. जर तुम्ही कर्ज या दरम्यान जर काही घेण्याचा प्रयत्न करत असाल तर लक्षात घ्या ते कर्ज कशा प्रकारे फेडायचं आहे याचं सुद्धा वेळापत्रक तुमच्याकडे तयार असणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त भावनेच्या आरी जाऊन जर का तुम्ही कर्ज घेण्याचा विचार केलात तर ते फेडू शकणार नाही, कारण हा जो शनीची 10वी दृष्टी आहे तुमच्या व्ययस्थानावरती ती तुम्हाला तसं करू देणार नाही, त्याच्यामध्ये छोटे मोठे प्रॉब्लेम किंवा कॉम्प्लिकेशन येत राहतील, तर काळजी घेणं किंवा त्या संदर्भातला विचार करणं आवश्यक राहील. त्यानंतर आपण चर्चा करणार आहोत गुरुग्रहाबद्दल. गुरुग्रहसुद्धा तुमच्या तृतीय स्थानामध्ये भ्रमण करतो आहे आणि तो शत्रू राशीमध्ये आहे, परंतु तुमच्या राशीकरता गुरुग्रह जो ग्रह आहे हा शुभग्रह आहे, मित्रग्रह आहे, तृतीय स्थानात भ्रमण करतो आहे, परंतु नीच राशीमध्ये भ्रमण करतो आहे असं असून सुद्धा, म्हणजे नीच राशीतला जो गुरु आहे तो असून सुद्धा त्याचे मिळणारे परिणाम मात्र शुभफलदायी होतील, कारण तो ज्या राशीमध्ये भ्रमण करतो आहे, म्हणजे शनी साधा गुरु जो आहे तो मकर राशीमध्ये शनीच्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे, परंतु शनीसुद्धा तिथेच असल्या कारणामुळे गुरुचे जे अशुभ परिणाम आहेत ते बऱ्याच प्रमाणात कमी होणार आहेत, जे की तुमच्यासाठी खूप चांगली आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तृतीय स्थानात गुरुचं भ्रमण हे तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स ज्याला आपण म्हणतो, आत्मविश्वास, कोणतीही गोष्ट जर का तुम्हाला सक्सेस करायची असेल किंवा एखादी गोष्ट प्रत्यक्षात करून दाखवायची असेल तर त्याकरता स्वतःवरती असणारा आत्मविश्वास गरजेचा आहे. तो जो आत्मविश्वास आहे तो तुम्हाला गुरु नक्की करून देणार आहे. कुठलेही काम कितीही महत्त्वाचं, कितीही मोठं, कितीही किचकट असेल तरी ते तुम्ही स्वतःच्या हिमतीवरती पूर्ण करून देऊ शकाल किंवा पूर्ण करू शकाल. हा जो भाव आहे हा भाव तुमच्यामध्ये जागृत करेल हा गुरु. त्याचप्रमाणे जर तुमचं म्हणजे तुमचे तुम्ही जर का भावंडांमध्ये असेल तर भावंडाशी जे नातेसंबंध समजा ताणले गेलेले असतील तेसुद्धा बऱ्याच प्रमाणात नॉर्मल होऊ शकतील. तुमच्या घरातल्या संदर्भातले काही वादविवाद असतील तेसुद्धा बऱ्याच प्रमाणात त्याच्यामध्ये काही ना काहीतरी डिसिजन होईल किंवा त्याच्यातून काही ना काहीतरी मार्ग हा नक्कीच निघेल. हा जो गुरुग्रह हा गुरुग्रह 5व्या दृष्टीने तुमच्या सप्तम स्थानाला पाहतो. आता ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, कारण पुढे जाऊन तुम्ही बघाल
की सप्तम स्थानाच्या दृष्टीने थोडक्यात जर तुमचा विवाह झालेला असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या संदर्भामध्ये छोटे मोठे प्रॉब्लेम किंवा कॉम्प्लिकेशन येतच राहणार, परंतु ही जी गुरुची दृष्टी पाचवी दृष्टी तुमच्या सातव्या स्थानावरती असणार आहे त्यामुळे वैवाहिक जोडीदारावर बरोबर जे काही प्रॉब्लेम कॉम्प्लिकेशन येईल त्याचा वैवाहिक सौख्यावरती कुठल्याही प्रकारचा मोठा परिणाम होणार नाही. हा जो गुरु, हा गुरुग्रह हे सगळे जे शॉक्स आहेत किंवा धक्के आहेत ते सहन करणार आहे, त्यामुळे वैवाहिक संदर्भामध्ये असे मोठे प्रॉब्लेम किंवा कॉम्प्लिकेशन्स तुम्हाला हा गुरु येऊ देणार नाही. त्याचप्रमाणे ज्या वृश्चिक राशीच्या व्यक्ती विवाह सुख आहे, त्यांचे विवाह होत नाही आहेत किंवा थांबलेले आहेत किंवा त्याच्यामध्ये अडथळे येत आहेत, अशा प्रकारचे जे मंडळी आहेत त्यांच्यासाठीसुद्धा चांगली खबर आहे की हा जो गुरु हा विवाह तुमचे नक्की घडवून आणेल आणि साधारण तुमच्या अपेक्षेप्रमाणे. त्याचप्रमाणे हा जो गुरुग्रह गुरुग्रह नवम दृष्टीने तुमच्या लाभ स्थानाला सुद्धा पाहतो आहे. प्रत्यक्ष लाभ ज्याला मिळणं आपण ज्याला म्हणतो, आता तुम्ही साधारण गेल्या वर्षामध्ये मी बघितलं असं की मेहनत करत होता किंवा कामं करत होता पण तुम्हाला त्याचे लाभ मिळत नव्हते, परंतु हा गुरुग्रह गुरुग्रह तुम्हाला लाभ नक्की मिळवून देईल. आपण केलेल्या कामाचं लाभ मिळणं हा प्रकार हा गुरु तुमच्यावरती नक्की घडवून देईल. तर अशा प्रकारे साधारण गुरुचं भ्रमण हे तुमच्यासाठी शुभ फलदायी असंच असणार आहे. यानंतर आपण चर्चा करणार आहोत राहू केतूबद्दल. राहू जो ग्रह तुमच्या सातव्या स्थानात भ्रमण करतो आणि केतू तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे, तर पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमचा विवाह झालेला असेल तर वैवाहिक जोडीदाराबद्दल काहीतरी वेगळ्या प्रकारचे विचार येऊ शकतील. अशा प्रकारचे अशुभ विचार किंवा वाईट विचार तुमच्या मनात येऊ शकतील किंवा काही गोष्टी तुमच्या मनात डोळ्यासमोर अशा प्रकारे समोर येतील की ज्यामुळे वैवाहिक जोडीदाराबद्दल त्यांच्या वागण्याबद्दल काही प्रश्नचिन्ह तुमच्या मनात उभे राहू शकतील. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, तसा विचार अजिबात करू नका, कारण हा जो राहू आहे तुमच्या सातव्या स्थानात किंवा तुमच्या वैवाहिक जोडीदाराच्या स्थानामध्ये जो भ्रमण करतोय तो अशा गोष्टीमध्ये भ्रमित करण्याची गोष्ट किंवा भ्रमित करणारे विचार जास्त प्रमाणात आणले, म्हणजे ती गोष्ट प्रत्यक्षात नसेल परंतु गोष्टी अशा प्रकारे तुमच्या समोर काही येऊ जातील की तुम्हाला त्याच्यावरती विश्वास ठेवायला लागेल किंवा तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवाल. परंतु मित्रांनो तसं करू नका. आणि तुमच्या राशीमध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनातले विचार तुम्ही सहसा दुसऱ्याशी शेअर करत नाही. तुमच्या मनातले जे डिसिजन तुम्ही प्रत्यक्ष स्वतःहून घेऊन मोकळे होता आणि काही ज्या अशा अडी आहेत खास करून नातेसंबंधाबद्दल तर तशाच वागून येतात आणि मग त्याच्या पुढे जाऊन त्रास होतात किंवा तुमच्या नातेसंबंधामध्ये त्याचा वेगळा परिणाम दिसून येतो, तर तसं अजिबात करू नका, कारण अशा प्रकारचे अनुभव तुम्हाला वारंवार या महिन्या या वर्षामध्ये येऊ शकतील. त्याचप्रमाणे केतूचा आहे हा केतू तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करतो. आता केतूचं जे भ्रमण आहे दोन तीन प्रकारे थोडंसं तुम्हाला अनुभव येऊ शकेल, ज्याला थोडंसं वैराग्याकडे जाण्याची भाषा तुमच्याकडून जास्त बोलली जाईल, म्हणजे संसाराकडे लक्ष देण्यात काय अर्थ नाही आहे, संसार हा तेवढासा चांगला नसतो, संसारामध्ये जर का आपण गुरफटलो की त्यामुळे मोह माया वगैरे होऊन जाते, मनाची शांती आपली निघून जाते वगैरे वगैरे, किंवा मेडिटेशन किंवा अध्यात्म किंवा धार्मिकतेकडे थोडासा ओढा तुमचा जास्त झाल्यासारखा दिसून येईल. हे केतूचं भ्रमण साधारण अशा प्रकारच्या गोष्टी किंवा अशा प्रकारचे काही अनुभव तुम्हाला या वर्षभरात नक्की देऊन जाईल. तर यानंतर आपण चर्चा करू की मंगळ ग्रहाबद्दल. मंगळ ग्रहाबद्दल सांगायचं झालं तर साधारण जाण्याने फेब्रुवारी महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये साधारणतः तुमचे जे वैवाहिक जोडीदार असतील त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टी म्हणून काही वादविवाद वगैरे होऊ शकतील, त्या संदर्भात आपण पुढे चर्चा करणारच आहोत, तर त्या हा कालावधी मात्र लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे हा जो मंगळ ग्रह आहे, मंगळ ग्रह साधारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या दरम्यान तुमच्या व्ययस्थानामधून भ्रमण करेल, तर त्या ठिकाणी सुद्धा वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये वादविवाद होऊ शकतील. आणि जर तुम्ही कोणाकडून पैसे वगैरे घेतलेले असेल किंवा कोणाला जर का तुम्ही म्हणजे पैसे घेण्याच्या संदर्भात काही व्यवहार केलेले असेल तर त्या संदर्भातल्या गोष्टी थोड्याशा वेगळ्या प्रकारे समोर येऊ शकतील, तर काळजी घ्या, ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. तर हे होतं साधारण मंगळ गुरु शनी राहू केतू यांच्या संदर्भातलं ढोबळ जे विचार आहेत 2021 करता त्या संदर्भात. आता आपण विचार करणार आहोत की प्रत्येक म्हणजे ग्रहयोग आहेत हे ग्रहयोग कशा प्रकारचे काम करणार, कारण ग्रहयोगांचे सुद्धा परिणाम आपल्याला मिळतच असतात आणि अर्थात हे जे परिणाम आपल्याला मिळतात हे कधी कधी 2-4 दिवसाचे असतात, परंतु ते मिळतात जरूर. त्याचप्रमाणे जे ग्रहण आहेत ही ग्रहणसुद्धा तुमच्या राशीवरती प्रत्येक राशीवरती परिणाम करत असतात आणि त्याचेसुद्धा कधी कधी एक्स्ट्रीम जे आहेत परिणाम ते मिळतात, टोकाचे परिणाम मिळतात. मग त्यावेळेस नेमकं काय करायचं असेल किंवा काय करावं लागतं तुमच्या राशीकरता या संदर्भातले सुद्धा चर्चा करू. त्याचप्रमाणे काही जे ग्रह असतात हे वक्री अवस्थेत सुद्धा असतात, म्हणजे वक्री ग्रह म्हणजे काय, त्याचे परिणाम कोणत्या क्षेत्रामध्ये मिळू शकतील या संदर्भातले सुद्धा चर्चा आता आपण सुरुवात करू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जानेवारी महिन्याबद्दल सांगायचं झालं तर शनी आणि रवीची युती होणार आहे तुमच्या तृतीय स्थानामध्ये. ह्याचा जो कालावधी असणार आहे, कालावधी 21 जानेवारीपासून ते जवळजवळ 25 जानेवारीपर्यंत कालावधीमध्ये रवी आणि शनीची युती होणार आहे तुमच्या तृतीय स्थानामध्ये. यामध्ये 2-3 गोष्टी आहेत तिकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. करिअरच्या संदर्भातली ही युती आहे, ही युती थोडीशी जास्त वेगळ्या प्रकारे दिसून येईल. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणच्या ज्या व्यक्ती असेल त्या थोडंसं ऑफिस पॉलिटिक्स ज्याला आपण म्हणतो हे थोडंसं तुम्हाला दिसू शकेल, तर त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं आवश्यक राहील किंवा महत्त्वाचं राहील. त्याचप्रमाणे
जर तुम्ही नवीन नोकरीच्या संदर्भामध्ये असाल तर या संदर्भ या कालावधी दरम्यान थोडेसे वेगळे अनुभव येऊ शकतील. तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणचे जे माणसं असेल ते तीसुद्धा थोडीशी वेगळ्या प्रकारे वाहू शकतील. तुमचे कॉन्फिडेन्शियल असतात, हे कॉन्फिडेन्शियल तुमचे स्पॉईल होण्याची शक्यता आहे. तर त्या ठिकाणी थोडीशी लक्ष द्या किंवा काळजी घ्या. तुमच्या राशीला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण तुमची राशी ही नेहमीच सतर्कच असते. यानंतर रवी आणि गुरुजीसुद्धा युती होणार. दिनांक 25 जानेवारीपासून ते 31 जानेवारीपर्यंत जसा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये रवी आणि गुरुची युती होणार आहे तुमच्या तृतीय स्थानामध्ये. आता ही जी युती आहे ही तुमच्यासाठी अतिशय शुभ फलदायी अशी असणार आहे. ज्या व्यक्तींना काम नाही, जे जॉबलेस आहेत, त्यांना या दरम्यान चांगले जॉब वगैरे मिळू शकतील. तुमच्या कामाचं ॲप्रिसिएशन ज्याला आपण म्हणतो, कौतुकाची थाप वगैरे मिळू शकेल. तुम्ही विचार केलेल्या काही गोष्टी प्रत्यक्षात येऊ शकतील. जर तुम्ही करिअरच्या बाबतीमध्ये वेगळा काही विचार केलेला असेल, नवीन बिझनेसच्या संदर्भात विचार केलेला असेल किंवा नवीन नोकरी मिळण्याच्या संदर्भामध्ये, तर हा जो कालावधी हा कालावधी तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असा असणार आहे. त्याचप्रमाणे बुध जो ग्रह आहे, बुधग्रह दिनांक 31 तारखेला म्हणजे जानेवारीच्या 31 तारखेला हा वक्री होणार आहे. तुमच्या चतुर्थ सणामधून तृतीय सणात वक्री होणार आहे आणि 20 फेब्रुवारीपर्यंत तो तिकडे वक्रीय अवस्थेत म्हणजे मकर राशीमध्ये आणि वक्रीय अवस्थेमध्ये राहणार आहे. इथे 2-3 गोष्टी आहेत, तिकडे थोडंसं लक्ष देणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे कागदोपत्री व्यवहार या दरम्यान करू नका किंवा ते पूर्ण होणार नाहीत की व्यवस्थितपणे पूर्णत्वाला जाणार नाहीत. तर ही गोष्ट थोडी महत्त्वाची आहे, आरोग्याकडे लक्ष द्या. जर तुम्ही कुठे बाहेर जाण्याचा विचार करत असाल, ट्रॅव्हलिंगचा विचार करत असाल, तर त्या संदर्भातले ज्या काही गोष्टी आहेत ते नीट वर्कआउट करा. तुम्हाला सांगण्याची वेगळी गरज नाही, परंतु या कालावधीमध्यादरम्यान तुमच्या अशा प्रकारची जी कामं आहेत की जी ट्रॅव्हलशी रिलेट करणारी आहेत ती पूर्ण होताना किंवा कागदोपत्री व्यवहारशी जे रिलेट करणारी कामं आहेत ते पूर्ण होताना थोडंसं कठीण होऊन बसेल. यानंतर मार्च महिन्यामध्ये विचार करायचा झाला तर मंगळ आणि राहूची युती होणार आहे तुमच्या सप्तम स्थानामध्ये. आता हा जो कालावधी महत्त्वाचा आहे, मगाशी जे मी तुम्हाला सांगितलं असेल, आठवत असेल, तर या कालावधी हा जो कालावधी असेल किंवा ह्या ग्रहयोगाचा प्रभाव जो राहील तो 26 मार्चपासून ते जवळजवळ 31 मार्चपर्यंतच्या कालावधीमध्ये मंगळ आणि राहूची युती होणार आहे तुमच्या सप्तम स्थानामध्ये. इथे 2-3 गोष्टी आहेत, त्या 2-3 गोष्टी थोड्याशा लक्षात घेणं अतिशय आवश्यक राहील. तुमचा जो वैवाहिक जोडीदार असेल त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवाद होऊ शकतील, ते वादविवाद वाढू शकतील. अर्थात काही गोष्टींबद्दल तुमच्या मनात काही संदेह निर्माण होतील, ज्याला आपण डाऊट्स वगैरे असतील ते निर्माण होतील आणि त्या डाऊट्स पुढे वाढतील. तर असे डाऊट्स मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्रत्यक्षात नसतील, परंतु तुमच्या मनात अशा परिस्थितीत निर्माण होतील की ज्यामुळे डाऊट्स हे जास्त तुम्हाला जाणू शकतील. तर असा काही वेगळा अनुभव किंवा वेगळा डिसिजन घेऊ नका जे की तुमच्या वैवाहिक आयुष्यावरती परिणाम करेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मे महिन्यामध्ये बुध आणि राहूची युती होणार आहे. 9 मे पासून ते 12 मे पर्यंत कालावधीमध्ये बुध आणि राहूची युती होणार आहे तुमच्या सप्तम स्थानामध्ये. तर पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्याकडे लक्ष द्या. पैशाचे व्यवहार नीट विचार करून पूर्ण करा. पैशाच्या ज्या काही योजना तुमच्या समोर येतील योजनावरती लगेचच्या लगेच निर्णय या कालावधीमध्ये अजिबात घेऊ नका. त्याचप्रमाणे शुक्र आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिनांक 15 मे पासून ते जवळजवळ 20 मे पर्यंतच्या कालावधीमध्ये शुक्र आणि राहूची युती होणार आहे. आता इथे परत तुमचे जे वैवाहिक जोडीदार असतील त्यांच्यावर काही वेगळ्या प्रकारचे अनुभव किंवा वेगळ्या प्रकारचे विचार तुमच्या मनात येऊ शकतील की जे प्रत्यक्षात नसतील. त्यामुळे ह्या जो कालावधी हा कालावधीसुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अगदी सुरुवातीला जसं सांगितलं की गुरुची 5वी दृष्टी तुमच्या सप्तम स्थानामध्ये असल्यामुळे काही एक्स्ट्रीम गोष्टी होणार नाहीत, परंतु तुतुमयमय हे सुद्धा वाढणार नाही याच्याकडे थोडंसं लक्ष देणं आवश्यक राहील. याचप्रमाणे मे महिन्यात शनी हा ग्रह वक्री होणार आहे. दिनांक 23 तारखेला शनी हा ग्रह वक्री होणार आहे. तर वक्री ग्रह होणं म्हणजे काय, त्याचे जे मिळणारे परिणाम आहेत, शुभ परिणाम आहेत, हे बऱ्याच प्रमाणात कमी होतील. तसं पाहिलं तर हा जो शनिग्रह तुमच्या तृतीय स्थानात दिनांक 23 मे पासून ते जवळजवळ 9 ऑक्टोबरपर्यंत तो वक्री अवस्थेत राहणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यापासून मिळणारे जे बरेचसे शुभ परिणाम हे बऱ्याच प्रमाणात थोडे कमी वगैरे होण्याची शक्यता आहे. तर इथे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे चंद्रग्रहण होणार आहे 26 मेला. तुमच्या सप्तम स्थानामध्ये चंद्राचं ग्रहण होणार आहे. याचा कालावधी असणार आहे, जो प्रभाव दिसणार आहे तो 25, 26 आणि 27 तारखेदरम्यान हे ग्रहण त्याचा किंवा त्याचा जो प्रभाव तुम्हाला दिसून येईल. या दरम्यान जर तुम्ही मोठ्या कुठल्या योजनेत काम करत असाल तर त्या संदर्भातले निर्णय, महत्त्वपूर्ण जे निर्णय असेल ते घेऊ नका. मग ते पैशाच्या संदर्भातले असेल किंवा आणखीन कुठल्याही क्षेत्राशी संबंधित तुमचे जे मोठी जी कामं जर काही योजना असेल त्या संदर्भात निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे बुध जो ग्रह आहे, बुधग्रह परत वक्रीय होतो आहे. दिनांक 30 मे पासून ते जवळजवळ 23 जूनपर्यंतच्या कालावधीमध्ये बुध जो ग्रह आहे, बुधग्रह तुमच्या अष्टम स्थानातून तुमच्या सप्तम स्थानात वक्री होणार आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखाद्या आजाराने त्रस्त असाल किंवा ॲलर्जिक वगैरे असाल तर त्याचे जे सिम्प्टम्स आहेत, त्याचे जे परिणाम आहेत ते तुम्हाला या दरम्यान दिसू शकतील. किंवा त्याचे जे काही म्हणजे प्रथम दृष्टीने मिळणारे जे काय हे असतील सिम्प्टम्स ते तुम्हाला या संदर्भात दिसून येतील. असे काही सिम्प्टम्स तुम्हाला दिसले तर लगेचच्या
लगेच डॉक्टर इलाज वगैरे करून घ्या, कारण ते सिम्टम्स वाढण्याची शक्यता थोडीशी जास्त आहे. त्याचप्रमाणे जून महिन्यामध्ये सूर्यग्रहण होणार आहे, 10 जूनला सूर्यग्रहण होणार आहे तुमच्या सप्तम स्थानामध्ये. ते ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता, त्या ठिकाणी वेगळ्याच प्रकारचं काही वातावरण तयार होऊ शकेल. आणि बऱ्याच प्रमाणात तो जो स्ट्रेस आहे तो तुम्ही घरी घेऊन आला, त्या स्ट्रेसचा परिणाम तुमच्या घरच्या वातावरणावर सुद्धा होण्याची शक्यता आहे. हा जे सूर्यग्रहण आहे, सूर्यग्रहण साधारण 10 जूनला याचा जो प्रभाव असणार आहे, 9, 10, 11 या दिवशी, म्हणजे 9, 10, 11 जून या दिवशी तुम्हाला जास्त प्रमाणात दिसून येईल. त्याचप्रमाणे परत गुरु जो ग्रह, गुरुग्रहसुद्धा तुमच्या तृतीय स्थानामध्ये वक्री होणार आहे 21 जूनला. म्हणजे हे जे मोठे ग्रह आहेत, म्हणजे शनी आणि गुरु, हे दोन्ही वक्री होणार आहेत. सगळं तर गुरु हा जो वक्री होणार, तर 21 जूनपासून ते जवळजवळ 17 ऑक्टोबरपर्यंत हा जो गुरुग्रह, गुरुग्रह वक्री अवस्थेत राहणार आहे. मग गुरुग्रहाबरोबद्दल पण जे सांगितलेले सकारात्मक काही अनुभव आहेत, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात कमतरता येऊ शकेल. म्हणजेच तुमच्या तृतीय स्थानामध्ये शनी आणि गुरु हे जे दोन्ही मोठे ग्रह आहेत, हे मोठे ग्रह वक्री अवस्थेत जाणार आहे साधारण मे आणि जूनपासून. त्याचप्रमाणे जुलै महिन्यात सांगायचं झालं तर मंगळ आणि शनीचा प्रतियोग होणार आहे. मंगळ जो तुमच्या भाग्यस्थानात प्रमाण करणार आहे, त्याच्याबरोबर तृतीय स्थानात असणाऱ्या वक्री शनीशी प्रतियोग होणार. इथे पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. याचा कालावधी असणार आहे 1 जुलैपासून ते जवळजवळ 5 जुलैपर्यंतच्या कालावधीमध्ये. तर आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. सडन अशा काहीतरी गोष्टी होऊ शकतील, लागणं, कापणं, खरचडणं, फ्रॅक्चर होणं किंवा शारीरिक इजा होणं, अशा प्रकारचे काही त्रास वगैरे होऊ शकतील, तर काळजी घेणं जास्त आवश्यक राहील. त्याचप्रमाणे सप्टेंबर महिन्यामध्ये बुध हा परत वक्री होणार तुळ राशीतून, म्हणजे तुळ राशीत हा वक्री होणार आहे 27 सप्टेंबरपासून ते जवळ 18 ऑक्टोबरपर्यंतच्या कालावधीमध्ये हा वक्री अवस्थेत असणार आहे. आता या कालावधीमध्ये कागदोपत्री व्यवहारासंदर्भात मोठे निर्णय घेऊ नका. कोणाला जामीनदारांना नॉमिनी राहणं हा प्रकार अजिबात करू नका. कमिटमेंट करणं, प्रॉमिसेस करणं करू नका, कारण ते गोष्टी तुम्हाला जमणार नाहीत किंवा त्या गोष्टीमध्ये तुम्ही गोत्यात येऊ शकता किंवा प्रॉब्लेममध्ये येऊ शकता, तर काळजी करणं जरा गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ऑक्टोबर महिन्याचं सांगायचं झालं तर रवी आणि केतूची युती रवी आणि मंगळाची युती होणार आहे कन्या राशीत. 5 ऑक्टोबरपासून ते 9 ऑक्टोबरच्या कालावधीमध्ये रवी आणि मंगळाची युती होणार आहे कन्या राशीत तुमच्या लाभसनात. आता हा जो ग्रहयोग आहे, हा ग्रहयोग अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे आणि या ग्रहयोगाचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदासुद्धा मिळणार, कारण रवी आणि मंगळ हे तुमच्या राशीकरता महत्त्वपूर्ण असे शुभग्रह आहेत. आणि त्याचे मिळणारे परिणाम तुम्हाला आर्थिक संदर्भामध्ये मिळू शकतील, किंवा ज्या व्यक्ती नवीन काही करायच्या करिअरच्या संदर्भात काही वेगळं काही करायच्या ह्याच्यामध्ये, त्यांनासुद्धा हा जो कालावधी अतिशय महत्त्वपूर्ण असा राहणार आहे. त्याचप्रमाणे शुक्र आणि केतूची युती होणार आहे तुमच्याच राशीमध्ये. तर साधारण शुक्र आणि केतूची जी युती होणार आहे ती 9 ऑक्टोबरपासून ते 13 ऑक्टोबरपर्यंतच्या कालावधीत शुक्र आणि केतूची युती होणार आहे. परत इथेसुद्धा तुमचे जे वैवाहिक जोडीदार असतील त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये काहीतरी वादविवाद होते. आता ही गोष्ट फार मोठी नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडासा तुमच्यामध्ये आणि तुमचे वैवाहिक जोडीदार असतील त्यांच्यामध्ये थोडासा दुरावा वगैरे होऊ शकेल. अर्थात वैवाहिक जोडीदारामध्ये आणि तुमच्या जे अट्रॅक्शन असेल त्याच्यामध्ये थोडंसं अंतर वगैरे पडू शकेल. कारण कोणतंही असेल, पण तो एक वेगळ्याच प्रकारचा एक म्हणतात दुरावा म्हणतो, तो दुरावा निर्माण होऊ शकेल, तर काळजी घ्या त्या संदर्भात. त्याचप्रमाणे शनी आणि गुरु परत मार्गीय होत आहेत. ऑक्टोबर महिन्याच्या 9 तारखेला शनी मार्गीय होईल आणि साधारण 17 तारखेला गुरु हा मार्गीय होऊन जाईल. तर त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे मगाशी जे सांगितलेल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टीमध्ये बऱ्याच प्रमाणात नॉर्मल आहे. आता इथे लक्षात घेणं गरजेचं आहे की गुरु जो वक्री झाला होता दिनांक 21 जूनपासून ते जवळजवळ 17 ऑक्टोबर या कालावधीमध्ये गुरु वक्री अवस्थेत असणार आहे. या कालावधीमध्ये जर तुम्ही कोणाच्या प्रेमामध्ये असाल तर ते जे नॉर्मल जे वातावरण राहणार नाही, छोट्या मोठ्या गोष्टीवरून काहीतरी वादविवाद होतील किंवा छोटे मोठे अशा गोष्टी राहतील की ज्यामुळे पूर्णत्वाला त्या गोष्टी जाणार नाहीत किंवा तुमच्या दोघांच्या नातेसंबंधामध्ये छोटे मोठे वादविवाद राहतील, ते लक्षात घ्या फार मोठे होणार नाहीत, परंतु थोड्याशा गोष्टी थोड्याशा वेगळ्या प्रकारे सुद्धा काम केल्या जातील. त्याचप्रमाणे मगाशी जो ऑक्टोबर महिन्यातलाच रवी आणि मंगळाची जी युती सांगितली मी कन्या राशीमध्ये, ज्याचा कालावधी सांगितला 5 ते 9 तारखेदरम्यान, ह्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही जर का कोणाच्या प्रेमामध्ये असाल तर तिथेसुद्धा काही वेगळ्या प्रकारच्या गोष्टी होऊ शकतील किंवा तणावाचे प्रसंग येऊ शकतील, तर थोडंसं तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे नोव्हेंबर महिन्यामध्ये चंद्रग्रहण होणार आहे. 18 आणि 19 तारखेचा तो कालावधी असणार आहे आणि तुमच्याच राशीमध्ये ते ग्रहण होणार आहे. तर परत इथे सांगते की या दरम्यानमध्ये मोठे निर्णय किंवा मोठे कुठले प्रकल्प हाती घेऊ नका, कुठलेही मोठे इन्व्हेस्टमेंट अजिबात करू नका. या दरम्यान तुमच्या मानसिकतेवरती हे जे ग्रहण आहे, हे ग्रहण बऱ्याच प्रमाणात परिणाम करून जाणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाकासमोर चाला, आउट ऑफ द वे जाऊन गोष्टी करू नका, रिस्क अजिबात घेऊ नका. त्याचप्रमाणे गुरु हा जो ग्रह आहे, गुरुग्रह मकर राशीतून कुंभ राशीमध्ये भ्रमण करेल 21 तारखेला, म्हणजे 21 नोव्हेंबरला हा जो गुरुग्रह आहे, हा गुरुग्रह
तुमच्या तृतीय स्थानामधून चतुर्थ स्थानामध्ये भ्रमण करेल. परंतु गुरुग्रहाबद्दल सांगायचं झालं तर जवळजवळ हा वर्षभर एका राशीमध्ये असतो, त्यामुळे जरी तो नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी जरी तुमच्या चतुर्थ स्थानात भ्रमण करत असला किंवा जाणार असला, तरी त्याचे परिणाम हे तुम्हाला या वर्षात नजरेत भरण्यासारखे परिणाम अजिबात मिळणार नाही. त्याच्यामुळे तशी काय त्याच्या संदर्भात विचार करण्याची आवश्यकता नाही. आणि असं पण पाहिलं तरी गुरु हा तुमच्या राशीकरता शुभ असाच ग्रह आहे. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्यामध्ये सूर्यग्रहण होणार आहे. 4 डिसेंबरला सूर्यग्रहण होणार आहे, तुमच्याच राशीमध्ये होणार आहे. लक्षात घ्या, सूर्यग्रहण 2-3 गोष्टींनी महत्त्वाचं आहे. पहिली म्हणजे तुमचं करिअर. करिअरच्या संदर्भामध्ये गोष्टी थोड्याशा वेगळ्या प्रकारचे होत आहेत का असं वाटू लागेल. जर तुम्ही बिझनेस करत असाल त्याच्यामुळे अचानक काहीतरी गोष्टी अशा प्रकारे वेगळ्या प्रकारे दिसून येतील की ज्यामुळे थोडंसं तुमचा कॉन्फिडन्स आहे तो हलू शकेल. आणि तुमच्या राशीकरता आत्मविश्वास अतिशय महत्त्वाचा आहे, तर वेगळा अजिबात काही विचार करू नका. दिनांक 3-4-5 या तारखेदरम्यान या हा हे जे ग्रहण आहे त्याचा तुम्हाला अनुभव येऊ शकेल किंवा त्याचा प्रभाव तुम्हाला जाणू शकेल. जर तुम्ही नोकरीमध्ये असेल तर आपल्याकडे जास्त जबाबदारी दिली जाते का, आपल्याकडून जास्त काम केलं जात आहे का, किंवा आपल्याकडे आपल्या संदर्भात काही वेगळ्या कागाळ्या केल्या जातात का, अशा प्रकारच्या काही गोष्टी होतीलही किंवा समोर येतीलही, परंतु थोडासा कानाडोळा करा किंवा थोडंसं सहन करा. जसं की तुम्हाला सांगितलं की 5-7 तारखेनंतर या गोष्टी बऱ्याच प्रमाणात नॉर्मल होतील, म्हणजे भावनेच्या आधी जाऊन काही वेगळे निर्णय अजिबात घेऊ नका. तर मित्रांनो, हे होतं वृश्चिक राशीकरता सन 2021 संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा कशाप्रकारे अनुभव घेतला, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि आपलं हे जे चॅनल आहे मराठी ज्योतिष कट्टा, हे सुद्धा लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.